Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. हे आमचे बाबू कवळेकरजी ज्यावेळी भारतीय जनता पक्षामध्ये आले त्यावेळी काँग्रेस पार्टी झाली नॅनो पार्टी. नॅनो पार्टी म्हणजे काय? 4 लोक उरले म्हणजे छोट्या नॅनो कार मध्ये 4 जण बसवले की पार्टी चालली. आज रवी नाईक जी भारतीय जनता पक्षामध्ये आल्यामुळे आता ती नॅनो पार्टी नाही राहिली, आता ती ऑटो पार्टी झाली, ऑटो रिक्षा. आणि आपण काळजी करू नका, लवकरच प्रताप सिंग राणे साहेबांचा आशीर्वाद प्राप्त झाला की सायकल पार्टी होणार आहे. 2च उरणार आहे. एका सायकलवर समोर एक आणि डबल सीट दुसरा बसला की चालली काँग्रेस पार्टी. तुम्ही सांगा कमी ते 27 शिवपायची ना? सत्तावीस तुमचेर आसा, सगळे तुमचेर आसा. तुम्ही जर व्यवस्थित काम करीत के दीस फक्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे कार्यकर्ते 22+. आमकां फिगरूच कळनासलो फुडलो कितलो तो. आमी 22+ म्हणटाले, पण आयज पात्रांवान सांगले सारको कितलो तो. कितलो? आता इलेक्शनाक जेन्ना तूं वता आनी तूं जेन्ना रणांगणाचेर पावता तेन्ना संख्या बी कांय पळयना. कोण आसा ताका घेवन, कोण ना ताका सोडून, अशें नॉर्मली धोरण आसता.